ठाण्यातील महापालिकेच्या रुग्णालयात एकाच दिवशी 18 रुग्णांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली होती। या घटनेनंतर अनेक आरोप प्रत्यारोप देखील झाले होते। ही घटना घडली तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावी साताऱ्यात होते। जितेंद्र आव्हाडांनी या रुग्णालयाला भेट देत अनेक सवाल देखील उपस्थित केले होते। विरोधकांनी हा मुद्दा लावून धरत एकनाथ शिंदे यांना चांगलंच लक्ष्य केलं होतं। शिंदेंच्या ठाण्यात नेमकं चालू काय आहे असा प्रश्न देखील विचारण्यात आला होता। विरोधक एकनाथ शिंदेंना घेरत असताना एका खासगी बैठकीत थेट अजित पवारांनीच एकनाथ शिंदेंना जाब विचारल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या। शुक्रवारी मंत्र्यांची एक खासगी बैठक पार पडली। या बैठकीला सर्वच मंत्री हजर होते। या बैठकीत राज्याच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली। हे सुरू असतानाच ठाण्यातील रुग्णालयातील मृत्यूंचा मुद्दा अजित पवारांनी उपस्थित केला। तुमच्या ठाण्यात एवढे मृत्यू कसे असा थेट सवाल अजित पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला। यावेळी रुग्णालयात मृत्यू कसा झाला, किती रुग्ण गंभीर होते, शेवटच्या क्षणी किती रुग्ण रुग्णालयात आले, रुग्णालयावर येणारा ताण याबाबतची माहिती शिंदेंनी अजितदादांना दिली। दादा आणि शिंदेंमध्ये शाब्दिक चकमक होण्याची शक्यता असल्याने देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करत विषयाला बगल दिली। अजितदादांनी थेट मुख्यमंत्र्यांना सवाल केल्याने शिंदे आणि त्यांचे मंत्री नाराज असल्याच्या चर्चा होत्या। हा वाद संपत नाही तोच सुप्रिया सुळे यांनी अजितदादांचं समर्थन केलंय। दादांनी प्रश्न विचारला तर त्यात चूक काय असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी थेट शिंदेंना सुनावलंय। सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्या तुम्हीच पहा। मैंने भी टीवी पे ही सुना है कि अजित दादा अगर कुछ सवाल करे तो उसमें गलत क्या है। वो तो लोगों की तरह से ही बोल रहे थे। इतनी सारे मौतें अगर हुई है तो उसका जवाब किसी ने तो जिम्मेदारी लेनी चाहिए। तो थाने में जो हुआ है उसका जिम्मेदार जो है उसकी पूरी इंक्वायरी होनी चाहिए और जिसकी गलती के कारण इतने लोग हमने खोए है तो उनकी पूरी इंक्वायरी के उनको पूरा कुछ तो इंक्वायरी के बक हैज टू स्टॉप समवेयर। एकीकडे राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पवार आता अजितदादा गटाच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज झालेत। असं असताना आता सुप्रिया सुळे यांनी थेट अजित पवारांची बाजू घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे। यावर शिंदे गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे। तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका।